गडबड. इकडे कोणत्या रेसिपीची तयारी? साफसफाई रेसिपी. इथे बघा ग्रेव्ही चिकन आणि फ्राय चिकन दोन्ही मॅरिनेट करून ठेवले. आज आपली चिकन थाली आहे आणि चिकन बरोबर कोंबडी वडे देणार आहे. आम्ही वडे देणार आहे, कोकमाची कढी, सोलकढी, भात आणि सॅलड सर्व काय. आणि मला एक सांगायचं, ही जी थाली आहे ना ती एका माणसाला सफिशियंट आहे. हो बरोबर ना? एक माणूस जर एक व्यवस्थित जर खाणारा असेल ना तर व्यवस्थित खाईल, पोट भरेल आणि मन पण भरेल. कारण त्याच्यात आपण चिकनचे फोड पण मम्मी व्यवस्थित देतो, व्यवस्थित ठेवतो. बरोबर. आणि ते काय बनवलं जातं? वड्याचं पीठ. चला आता इथे बघा चिकन मॅरिनेट केलेलं आहे. इथे सर्व मसाले त्याच्यामध्ये टाकलेले. आता मसाले आपल्याला वरून वापरायचे नाही आहे. आता इथे काळे मसाले टाकले आहेत. तेजपत्त्याची पानं छोटी छोटी आहेत म्हणून 4 आहे. थोडासा जिरा, एक काली वेलची, हे जावेत्री आणि आपलं थोडेसे दालचिनीचे तुकडे. बसा. किती राहिले दाबो? ते प्रोटीनच्या डब्यात ठेवले तर प्रोटीन वाढायचे त्याच्यात. प्रोटीन वाढेल त्याचं. आणि मम्मी इथे चिकन करते आहे. आता इथे मी चिकन टाकते. कांदा चांगला फ्राय झालाय. ओके. आता त्याच्यामध्ये हा मॅरिनेट केलेला चिकन टाकते. आता इथे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे आपला कोकणी पद्धतीचा. तो आपल्याला ग्रेव्ही पाहिजे ना जास्त, म्हणून आपण त्याच्यामध्ये हे वाटण टाकायचं. आणि तुम्ही इथे मराठीत लिहिता का इंग्लिश मध्ये लिहिता? मराठी. मम्मी आणि काजल, आता मी सर्वांना काय समजवतो, जेव्हा लॉट म्हणजे सर्व रूम बुकिंग होतात ना तेव्हा तुम्हाला व्हरायटी मिळण्याचे खूप चान्सेस असतात. आता समजव तुम्हाला कसं. आता उद्या आपल्या गोल्ड पण बुक आहे. आता फक्त सिल्वरमध्ये आले बरोबर. उद्या गोल्डमध्ये पण येतात आहे आणि खालच्या ट्विन रूममध्ये पण येतात आहे. एक ट्विन रूम खाली म्हणजे 3 रूम बुक होतात आहेत. तर उद्या गोल्डवाल्यांना पाहिजे 2 घावणे चटणी. ऐका, कारण सिल्वरवाल्यांचे आजच घावणे चटणी झाले म्हणून ते उद्या खाणार नाही. म्हणून सिल्वरवाले 2 शिरा मागवतात आहेत. मग गोल्डला झाले 2 घावणे चटणी ट्विन आणि सिल्वरला झाले 2 शिरा. 2 घावणे चटणी 2 शिरा. आता जे खाली येतात आहेत ना त्यांना घावणे पण मिळू शकतात आणि शिरा पण मिळू शकतात. हां, म्हणजे आता ह्यांना आम्ही तिसरा ऑप्शन नाही देणार कारण आम्हाला जड पडणार ती. बरोबर. सिल्वरवाल्यांचा सेकंड डे उद्या. पहिल्या दिवशी त्यांनी घावणे खाल्ले होते, दुसऱ्या दिवशी मग शिरा खातात आहेत. हे हवं तर 1 घावना पण घेऊ शकतात आणि 1 शिरा पण घेऊ शकतात. तर काय समजलं? सरळ समजलं. उद्या लंचला 4 व्हेज थाली आहे. हा, उद्या लंच मध्ये 4 व्हेज थाली आहे आणि रात्रीमध्ये 4 फिश थाली आणि 2 व्हेज थाली आहे, असं आहे. तर उद्या आपल्याला 2 लेडीज सकाळी लागणार आहे, 2 लेडीज संध्याकाळी लागणार आहेत. असे बघा इकडे. आणि समजा तुम्ही आता ह्याच्यात सांगतो, ह्याच्यात ट्विन 2 पण बुक असता ना तर तुम्ही रात्री उद्या फिश थालीही घेऊ शकत होतात, 1 फिश थाली आणि 1 व्हेज थाली सुद्धा घेऊ शकत होतात. पण ग्रुपमध्ये असाल तर डिस्कस होऊन तुम्ही 1 घेऊ शकता, नाहीतर 1 ऑर्डर घेत नाही. मिनिमम 2 थाली तरी हव्या. तर इकडे बघा चिकन थाली आमची बनते आणि इथे वडे बनतात आहे बरोबर. आणि इकडे चिकन फ्राय आणि इकडे आपली ग्रेव्ही झालेली आहे. तुम्हाला दाखवतो बघा. गरम आहे. वा, एकदम गरम गरम ना. एकदम छान. काजल, हे पण टर्न करायला पाहिजे बरोबर. केलं मी आताच केलं. आणि आता माणसं चेंज झालेली आहेत. वड्याला आता मम्मीला बसवलं. आता तिकडे वाढायचं आहे ना. हो, वाढायचं आहे ना. आणि इथे आम्ही वाढतोय. 2 थाली त्यांची ऑर्डर आणि 1 असंच एक्स्ट्रा घेतली. इथे आमची सोलकढी बघा, एकदम मस्त. इकडे सर्व तळणं चालू असतं आणि इकडे सर्व ताट भरणं. म्हणजे एका टायमाला तसंच आहे, 3-4 जण लागतातच. आणि त्यासोबतच चिकन थाली बोललं की आम्ही कॉम्प्लिमेंटरी बघा ऑमलेट देतो. तर 2 अंडी आम्ही ऑलरेडी फोडून ठेवलेले आहेत. बघा एक्झॉस्ट फॅनचा आमचा फायदा बरोबर झालेला आहे. इथं बंद केल्यावरती आवाज बघा किती कमी होतो. आणि मला हेच दाखवायचं होतं की आमच्याकडचे ते कोंबडी वडे आहेत त्याची साईज हे बघा किती परफेक्टली बनतात बघा. मम्मी हे बघ, हे बघ
भारी ना, एकदम भारी ना. आणि ते पण गरम गरम. गरम गरम. आमचं ट्राय हेच असतं की तुमच्यापर्यंत सर्व गरम गरम पोचलं पाहिजे. आणि आता आम्ही लॉलीपॉप पण इंट्रोड्यूस करतो बघा. लॉलीपॉप दाखवा काजल एक उतरून तुम्हाला. वा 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 बघा, बघून ना तोंडाला पाणी सुटेल. ह्याची तयारी झाली. आता हे स्टॉप करणार. आता ऑमलेटचा तवा ठेवणार आपण बरोबर. आता हे गरम गरम ऑर्डर येईल तसे आम्ही बनवणार, पण एक्स्ट्रामध्ये बनतात ते बघा. आणि त्यासोबतच मी बघा जेवढं पहिलं वाढायचं तेवढं वाढून ठेवलं. त्याचं सॅलड आणि सोलकढी वाढून ठेवलेलं आहे बघा. हे भातासाठी, हे कढीसाठी, हे आपलं फ्रायसाठी आणि वडे इकडे लागणार. ओके, आता कढी बनवली आहे ना गाजर? हो, अजून इकडे आपले किती वडे होतील? अजून भरपूर वडे होतील ना. तरी आपण एका थालीमध्ये 4 देतोच. आणि कोथिंबीर घेतली आणि आपल्या इकडे चिकन ग्रेव्ही सुंदर आणलं आहे. वा वा, सर्व टाकून घेऊ. आणि फ्राय पण बघा किती टेम्पटिंग वाटतं बघा. आणि काजलला आणि मला मम्मीलाच विचारायचं आहे, आपण इकडे जे मच्छी फ्राय आणि चिकन फ्रायचा जो मसाला वापरतो आहे तो कुठे बनला जातो? घरगुती. आणि आपल्या रत्नागिरीचा मसाला आहे तो स्पेशल. आणि आपल्याकडे बहुतेक मम्मी गेस्ट ऐके 4-5 गेस्ट घेऊन सुद्धा गेलेत. ह्यावेळी शॉर्ट पडला. आता 15-20 दिवसांनी परत बनला जाणार आहे तो. आणि नेक्स्ट टाइम आम्ही ट्राय करू की आपणच बनवूया मम्मी. पण ह्या टायमाला कसं गडबड होती ना. आता जेव्हा नंतर मग आम्ही ट्राय करू की सर्व आम्हीच बनवू घरी. नमस्ते सर्वांना. तर इथे बघा गाईचं दूध म्हणजे कोणतं पॅकेज दूध आपण घेतलेलं नाही. आपले जे गाय म्हैस जे पाळतात ना त्यांच्याकडून 1 लिटर दूध आणलं. आणि मग तुम्ही म्हणाल यावेळी हे स्पेशल दूध का? तर त्याचा पण रिझन आहे. आता मी आपल्या एका गेस्ट आता बघा सकाळचे किती वाजले? 9 वाजले. आणि आपण एका गेस्टला आता पिकअप करायला चाललो आहे. त्यांच्याबरोबर त्यांचा छोटासा बाबू आहे. तर त्यांनी मला कालच रिक्वेस्ट केली होती की आम्हाला जरा गाईचं दूध मिळेल का. मी बोललो मग पॅक दूध पाहिजे का कसा पाहिजे? तर बोलले पॅक दूध नव्हतो, असंच पाहिजे आम्हाला. आता मग मी चौकशी केल्यावर माहिती पडलं की आमच्या इकडे असं एका साईडला कुठेतरी असं तबेल्याचं गाईसारखं दूध मिळतं. गाईचं दूध घ्यायला आलो आणि आता त्यांना मी पिकअप करायला चाललो. बुबू चलात मध्ये बघा आलो. आणि आत्ता त्यांना AC रूम हवा आहे. तर AC रूमचं डिसिजन तुम्ही इथे येऊन सुद्धा घेऊ शकता. आणि आज नाश्त्याला काय बनवताय तुम्ही? शिरा आणि घावणे. एवढ्या उशिरा? येस. मी काय बोललो ACचा डिसिजन तुम्ही इथे येऊन सुद्धा घेऊ शकता. काय आलं? हां म्हणजे आता त्यांनी AC रूम हवा आहे ना गोल्डमध्ये. आणि त्यांच्या बाबूसाठी आणलेलं दूध कुठे 1 लिटर? हां काकी ते कुठे जायला लागलं? पुढे जायला लागलं एकदम हायवे क्रॉस करून डीमार्टच्या पुढे गाजल. हां तिथे तबेला आहे म्हणजे गाय पण आणि म्हैस पण आहे. तर गाईचं दूध कसं लिटर पडत असेल सांग? कसं? जो नॉर्मल आपला दूध पडतो ना 1 लिटर तसंच 70लाच. 70. आणि हे काय बनवलं? घावणे. पण नॉर्मल अमूल दूध तर 52ला पडतो. 70 म्हणजे किती हे करतात? 26ला अमूलचा हाफ लिटर ना. हे गेस्ट कोणते गेस्ट असे खाली देऊ शकतात माहिती काय? ज्यांच्याकडे मुलं आहे आणि ते असे हात लावत राहतात सर्वीकडे. हे पाडलं असतं ना त्यांनी आणि खेळते ते जास्त म्हणजे ते पाडेल. त्यांनी स्वतःहून बोलले हे नको आम्हाला. शिऱ्याचा सुगंध आलाय मस्त. सुवास आला सुवास. आता लगेच ऍडजस्टमेंट चालू केला ना लगेच काकीला समोर माहिती पडेल की आता शिरा बनतोय इकडे. काजू बदाम आणि तुपातला आहे ना. आणि घावणे चटणी पण बनवायला घ्या. बघा आमची लेडीजसाठी चेअर. काय चेअर नवीन काय कारण सतत उभे असतात ना तर थोडे बसतील आणि रिलॅक्स होतील. आमच्याकडे सर्वात जास्त आवडलं जातं ना ती म्हणजे चटणी. दाखवतो बघा. हे बघा काल सिल्वरवाल्याने जी घावणी चटणी मागे खाल्ली होती त्यांनी परत बोलले आहेत का ते आज बनणार आहेत का. मी आता फायदा कसा होतो जर मल्टिपल रूम बुकिंग असेल तर असा फायदा होतो. आता गोल्डवाल्यांनी घावणी चटणी मागवली बरोबर तर सिल्वरवाल्यांना पण घावणी चटणी मिळू शकते आणि त्यांना पण शिरा मिळू शकतो. कॉम्बो मिळू शकतो.
पण असे मल्टिपल खाणारे हवे आणि मिनिमम 2 तरी ऑर्डर पाहिजे. इथे चटणी बघा किती सुंदर झाली, किती घट्ट आहे बघा. उगाच नारळ नाही संपत आमचे. शिरा बघा किती मस्त सर्व तयारी आणि गडबड चालू आहे इकडे. घ्या ना किती, हां त्याच्यावर घ्या. पहिले 3 प्लेट खाऊन येतात आणि चटणी शिरा. तर इथे आता मी टेस्ट करून दाखवतो तुम्हाला शिरा आणि वरती 2 चहा आणि एक घावणे चटणीची प्लेट अजून एक ऑर्डर आहे. हां घावणे चटणी असली की जरा वेट करावा लागतं का किती पण बोलू, पण आपल्याकडे 2 तवे होते ना. शिरा एकदम छान झाला, ड्रायफ्रूट टाकून एकदम सुंदर वाटतं. तिथे घावना नाही, इथे घावना ठेवला तर पटापट होईल ना. पटापट होईल. हो हे असं ढवळून घ्यायचं कारण की खाली ना सगळं ते नाहीतर मग आपण पाणी टाकू असं व्हायचं ते. खाली तर मस्त वाटतं. हा सरकतो इकडनं. दूध किती पाहिजे? 240 245 240 245. त्यांचं दूध कुठे सेपरेटली गेलं ना बॉईल. 240 245 कोमट झालं की ते त्याच्यात झालं असेल. कोमट दाखव. नाही गरमच आहे. आणि बघा घावणे परफेक्ट झाले तरच आम्ही पुढे देतो, नाही तर असे साईडला ठेवतो. तिकडे 2 आहेत ना, एक झालं अजून एक प्लेट. ते एकदम असे आहेत ना की एवढं खाल्ले ना तर पोट भरेल तुमचं. तुम्हाला असं झाकायला तिकडे. तर इथे आमच्या नाश्त्याची लास्ट प्लेट वरती जात आहे, पण त्याला चहा पण लागणार मला वाटतं. बाय बाय. काम काय आपलं संपत नाही. आता पाणी एक्सेस पाणी आहे ना, तर ह्याच्यात भरून घेतलं पाहिजे. पाणीचं स्टोरेज करून ठेवावंच लागतं, कधी पाणी संपेल ना सांगू नाही शकत. तर तुम्ही वातावरण बघू शकता, एकदम विंडी आहे. हवा बघा सर्वकडे कशी आहे. आणि इथे जो पाणी आम्ही भरतो आहे ते आमच्या माडांसाठी सर्व. ते पाणी का ठेवलं आहे कारण हे सर्व टाके पूर्ण झाले, फुल झालेले सर्व. A to Z पूर्ण फुल. चला व्हेज थाली वरती देऊन आलो. आणि आता काय झालं, होमस्टेमध्ये आपण कसं पॅक्ड बॉटल आपण ठेवतो, म्हणजे बिस्लेरी आहे, फेना कॅनली किंवा कोणती कंपनी आपण ठेवतो. पण आता बॉटल संपले आणि आता आपल्या गेस्टला पाणी पाहिजे, तर पाणी आणायला चाललो मी. हीच कंपनी पाहिजे होती. बॉक्सच आणला पूर्ण. हां तरी पण एकच आणला मी, 2 आणणार होतो. हां काय. 2 बॉटल देऊन आलो वरती. इथे ठेव तोपर्यंत. तुम्ही पण आला तर आहे आपल्याकडे. आणि आतापासून हीच कंपनी प्रिफर करेल. चला हे घ्या. जेवण भरपूर आवडलं, एकदम छान वाटलं जेवण. हो मग मी वरती बोललो की सर्व जेवण मी बनवलं. आज आमच्याकडे फक्त शेफ काजल शेफ आहे व्हेजसाठी. आणि किती सर्व आहे बघा. ह्याच्यात काय काजल का मम्मी पुसा पुसा. अर्धा का जेवलीस? अर्धा का जेवलीस? हा मग काय आलं. आणि आपल्याकडे कोण गेस्ट आले तर आपल्याकडे आता पाण्याचे बॉटल्स आहेत. संपले होते आपण आणले परत. पकडला का माकडा आला? पकडला?
चल आतमध्ये. इकडे इकडे. चला तुम्ही. गेले दोघं जण माकडाला पकडायला लगेच. मम्मी माकड पकडायला गेलेले. जोपर्यंत ना आपण कोण नसतं ना आजूबाजूला तर ते पकडणार नाही. पण आपण जर फिरतोय आणि आपल्या आजूबाजूला कोणताही प्राणी किंवा कुत्रा किंवा कोणी आलं ना मग ते अटॅक करतात. का तर आपल्या प्रोटेक्शनसाठी. हो पाहिजे उलट लाईट पाहिजेच आपल्याला. उलट पाहिजे. उलट हे काय नाही ना ते लाव. खुर्ची नाही आमच्याकडे. ते लावलंच पाहिजे. आमच्या खुर्ची सगळे गेस्टला गेले वर. एक दोन दिवसात मी इलेक्ट्रिशियन पाठवतो. एक वेगळा मीटर बसवेल तो. आळूची पानं आणते काढून वडी करायला. सर पण आहेत कुठे आलूची पानं आपल्याकडे? आपल्या माडात आहे ना. एवढी मोठी पानं आहेत ना. तू बघ एवढी मोठी पत्रावलीसारखी मोठी झालीत. ते त्याच्यापेक्षा मोठी पानं झालीत. हे बघ बर्ड्स बघ वेगवेगळे प्रकारचे. हे बघ गेले बघ. तुपी आपण ना त्याच्यात येतात. आपल्या इकडे कधी राहायला आला तर असे बर्ड्स पण वेगवेगळे दिसतील तुम्हाला. बघा सारे मध्ये रे. माती आहे आमची. हे माती झाडासाठी उपयोगी पडेल नंतर. रे मध्ये आपल्या सारे ग म मध्ये. बघा केवढी मोठं आहे. बघा केवढं मोठं आहे. दाखव एक मोठा पाना बघ. एक दोन पानं पण पास होतील मम्मी. हे बघ धुवायला लागतील फक्त. धुवायला लागतील ना. केवढा मोठा दाखव. बघा दाखव तुझ्या समोर असं ठेवला. हे बघ मम्मी लपली जाते पूर्ण. बघा अजून एक घेतेस? एकच नाही चालत. सर्व पानं घ्यायला लागणार आहे. सर्व काढणार मग. एवढं मोठं आहे. हे मस्त ना आपल्या ह्याच्यातच मस्त पानं. मग आपण आता आपल्याला कसं कोथिंबीर पण जास्ती लागते ना. तर आपण कोथिंबीर पण लावू शकतो ना. हा लावू शकतो पण ती येत नाही. कोंबडी पाखरं खातात. ते आपले बर्ड्स येतात ना ते खातात. बाकी इतर आपण काय लावू शकतो? इतर आम्ही सगळ्या भाज्या आपण करू शकतो पण तेवढी जागा पण कमी आहे ना. झाडांमध्ये येणार नाही. गवारीची झाडं कारल्याची झाडं येऊ शकतात. लयच मोठी पानं आहेत. होय